मटका जुगार सोबतच नितेश राणे यांनी अवैध वाळू उत्खननावर थेट हल्ला चढवत चोरटी वाळू काढणाऱ्या वाळू माफियांचं कंबरड मोडलंय. नद्यांच्या परिसंस्थेला नासधूस करणाऱ्या अवैध वाळू उत्खननावर त्यांनी थेट कारवाई केली. मोठ्या मशिनरी जप्त केल्या, ट्रक थांबवले आणि महसूल विभागाला कठोर आदेश दिले. पर्यावरण संरक्षणाचा संदेश जनतेपर्यंत पोहोचवला. एकीकडे राज्यात मत्स्य संपदेचं संवर्धन करणारे धडाकेबाज निर्णय घेत महाराष्ट्राच्या सागरी किनाऱ्याबद्दल अगदी आंतरराष्ट्रीय मंचावरून थेट भारताची भूमिका मांडणाऱ्या नितेशजींनी सिंधुदुर्गच्या नद्यांच्या बाबत राखणदाराची घेतलेली भूमिका स्वागतार्ह आहे. आणि हे सगळं सुरू असताना ज्यांचं राजकारण आणि अर्थात काहींचं पोट अवैध धंद्यावर चालतं त्यांनीही हे सगळे प्रकार खुपणारच ना. मग सिंधुदुर्ग जिल्ह्याची बदनामी करण्याचं षडयंत्र सुरू आहे. ना त्यांच्या काळ्या कुट्ट चेहऱ्याचा जो आवाज आहे ना ते आज रडतायत आणि सांगतायत नितेशजी तुम्ही चुकलातच.